माझं नाव ऋतुजा टीकाराम देशमुख. मी काही स्पेशल टॉपिकवर नाही बोलणार आहे, मी जनरल बोलणार आहे. आणि सर्वप्रथम मी जे ICSR ग्रुपमधले जे आहे मेंबर, त्यांचं मी खरंच मनापासून खूप धन्यवाद करते, कारण त्यांनी आम्हाला खूप जास्त प्रेरित केलं आहे. आणि मला असं वाटते की जे आपले आहे आजच्या जनरेशनची मुलं, जसे माझ्या बॅचची मुलं किंवा माझ्यापेक्षा मोठी किंवा छोट्या बॅचचे, त्यांनीसुद्धा लायब्ररीत यावे, कारण तिथे येऊन खूप जास्त नॉलेज मिळते. जसं मी आज फर्स्ट टाईम इथे स्टेजवर आली आहे आणि हा माझा फर्स्ट टाईम आहे जे मी इथे स्टेजवर बोलत आहे. आणि तिथे लायब्ररीमध्ये जाऊन मी एक गोष्ट नक्की शिकली की तिथे कॉन्फिडन्स लेवल हा खूप जास्त वाढत असतो. आणि तिथे जसं रोजचे एक क्लास होत असते, जे आपल्याला कॉलेजमध्ये सुद्धा नाही शिकवत. जसं आता मी BSc सेकंड इयरला आहे, तिथे मी म्हणजे आजपर्यंत अनुभव घेतला आहे. जसं मॅथचा क्लास होतो, जसं बेसिक मॅथ शिकवत असतं, तर पहिलं आपल्याला फक्त एकदा विचारतं की समजलं का, आणि नसेल समजलं म्हणजे डबल समजून सांगतं, पण तेवढं डिटेलमध्ये नाही सांगत. इथे आपल्याला म्हणजे एक स्पेशल असं एक दिले आहे जे त्या सब्जेक्टमध्ये स्ट्रॉंग आहे. जसं मॅथमध्ये हां, जसं ते निखिल पठाडे आहे, ते म्हणजे एकदम कन्सेप्ट क्लिअर करून देणार. आता जसं त्यांनी ग्रुप बनवले आहे. GK मध्ये हितेश दादा आहे, ते पण आपल्याला म्हणजे आता GKचं नॉलेज भेटणार. रिझनिंगमध्ये सूरज घागरे, त्यांच्याकडून एक म्हणजे असं एक वेगवेगळ्या सब्जेक्टचं आपल्याला एक पर्सनली नॉलेज भेटत आहे. ग्रुप बनवले आहे त्याच्यात. आणि इंग्लिशचं जे आहे ते पल्लवीताई जे म्हणजे घेत आहे, रोजचं सेशन तिचं सुरू आहे. आणि त्यामध्ये ते अति छान प्रमाणात शिकवत आहे, एकदम बेसिकपासून ते पूर्ण शिकवत आहे. आणि ते जर आपण रूल पूर्ण फॉलो केले ना, तर इंग्लिशचं आपण ट्राय करू शकतो. जसं मी माझ्या ह्याच्यावरून सांगते की मला इंग्लिश नव्हती येत, मी कॉन्व्हेंटमध्ये शिकली, 9th तरी मी कॉन्व्हेंटमध्ये शिकली, पण माझा अनुभव सांगते, मला इंग्लिश अजिबात नव्हती येत. आणि आता मला जास्त दिवस नाही झाले लायब्ररी जॉईन करून. आणि मला असं वाटते की मला पहिलेपासून तुम्ही म्हणजे काका सांगत होते की तू जॉईन कर, पण मी नव्हतं केलं. आणि जसं माझ्या डोळ्यासमोर एक्झाम्पल आहे, जसं हे ऋतू आहे, पनुताई आहे, पल्लवीताई आहे, प्रियंकाताई आहे, त्या जसं माझ्या डोळ्यासमोर त्यांनी असं एज्युकेशन घेतलं. त्यांना एक म्हणजे तेव्हा तेवढी फॅसिलिटी नव्हती जसं पनुताईने केलं. ती 1-2 म्हणजे एक्झाम तिचं निघाली पण नव्हती, तरी ती खचली नाही, ते समोर गेली. तसं आता जर असं आम्ही म्हणजे असं मनात जर निर्णय घेतला ना की आम्हाला एक्झाम क्रॅक करायची आहे, तर 101% शुअर जसं प्रशांत काका आहे, हरीश काका आहे, हे एकदम फुल सपोर्ट करतात आणि पूर्ण असं नॉलेज एकदम भारी सांगतात, समजून सांगतात की म्हणजे पूर्ण डोक्यामध्ये पूर्ण असं नॉलेज भरून जातं. मग असं भीतीची काय कारण, मला तर असं वाटतं की मी जर ठरवलं की म्हणजे पूर्ण निर्णय घेतला की नाही, मला APUची एक्झाम असो किंवा तुषारदा करत आहे IIHSची एक्झाम असो, ते जर मी ठरवले की मनापासून की मला हे क्रॅक करायची ना, तर माझं लागेल, म्हणजे मला अभ्यास करावा लागेल. आणि जो बाकी राहिला विषय यांचा, हे लोक सपोर्ट करतच आहे आणि ते ऑलवेज करणार पण. बरोबर, तेच ते सपोर्ट करणार. म्हणून मला असं वाटते की जे मुलं लायब्ररी जॉईन करत नाही आहे, त्यांना हे लोक म्हणजे जसं यांना काहीच प्रॉफिट नाही त्या गोष्टीपासून की तुम्ही लायब्ररीमध्ये या किंवा तुम्ही हे शिका, त्यांना काहीच नाही. पण त्यांना असं वाटतं की आपलं गाव समोर जायला पाहिजे, कारण आजपर्यंत असं एकदम नाही गेलं, पण तरी आपल्या जसं तालुक्यामधून तरी आपल्या गावातले एकदम एवढे मुलं लागले, तेच आपल्यासाठी खूप जास्त आनंदाची बाब आहे. तसं अजून समोर पण जायला हवं. जसं आता नेक्स्ट जनरेशन जसं आमची आहे, जसं आम्ही लायब्ररीमध्ये जात आहे, तर ऑलवेज आपला पण असं जसं त्यांचा बोर्डवर फोटो लागला तसं आपला पण लागायला हवा इथे. बस, थँक्यू.